तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. तर शौलांच्या व्हिडिओचा खूप चांगला प्रतिसाद भेटला. आत्तापर्यंत मला असं वाटते 42K म्हणजे 42,000 व्ह्यूज झालेले आहेत. पण लोक लाईक नाही करत. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओ, आणि कशी झाली आहे काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण जाणार आहोत भात शेती कशी लावतात ते बघणार आहोत. आज आमची भात शेतीचं म्हणजे कालपासूनच सुरुवात केलेली, त्याच्या आदल्या दिवशी उकळण झाली म्हणजे चिखल झालेलं आहे. तर आज संडे असल्यामुळे आम्हाला सुट्टी आहे, तर आम्ही आज जाणार आहोत. तर बघूया कसं भात लावतात, कसं डाळ खांदतात. आणि आता सध्या आम्ही भाकरी घेऊन चाललो. तर माझ्यासोबत आहेत, एक मिनटं मी बॅक कॅमेरासोबत आहे कोमल आणि आपले सगळे छोटे शेतकरी, आणि सुजल यांचं शेत पण तिकडेच आहे, तर मग ते तिकडे चालणार आहेत. तर आमच्याबरोबरच येत आहेत ते. आणि इकडे बघता इथे भात लावून झालेलं आहे नितीन यांचं, आणि त्या साईडला भाईंनी तिकडे लावलेला आहे ट्रॅक्टर. तुम्हाला दिसते का ना मला माहीत नाही. तर अहो तू कुठं पाडलास, कसा पाडलास? तर हे आमचं गावदेवीचं मंदिर बघू शकता. आणि इकडे आहे आमचं क्रिकेटचं ग्राउंड, याच्यावरती डोंगराच्या वरती काय बघा. यांची शेती तिकडे आहे, तर त्याच्यामुळे ते तिकडे चाललेत. आणि लालूनी गाडी तिकडे लावली, त्याच्यामुळे तो तिकडून येत आहे आणि आम्हाला आता इकडून चाललो आहे. तर मला असं वाटतं आहे आमच्या घरापासून साधारण अर्धा किलोमीटर असू शकतो, कमी असेल थोडा, 400. तर आधी सुरुवातीला सगळ्यात आधी असं उकळून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर परत तो हा सगळा गवत काढायला लागतो. तर मागे 2-3 दिवस बाबा आणि आई आणि थोडी माणसं घेतलेली, तर मग ती येऊन त्यांनी सगळं गवत काढलेलं आहे. हे सुजल यांचं शेत आहे. आमच्या तिकडं बघताय तुम्ही ते आंब्याचं झाड 2, तिथे बाबा उभे आहेत. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. आणि कुठे चाललास? मासे बघतो का? मग काय इकडे चाल, लवकर भाकरी खायची आहे ना. तर अशी उकळून झाल्यानंतर परत त्या गवत साफ केल्यानंतर, कारण की गवत भरपूर झालं आहे, मग गवत साफच करायला लागतं. नाहीतर मग जेव्हा भात मोठा होतो तेव्हा मग त्रास होतो, कारण की मग ते भातासकट गवत पण कापला जातो. मग त्याच्यामुळे गवत काढणं गरजेचं आहे. आणि आता आमची तर उकळून परवाच झालेली आहे. तर काल आणि आज लावायला सुरुवात केलेली आहे. आज मे बी होऊन जायलाच पाहिजे शक्यतो, बघू आता. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहेत आपल्या शेतावरती. हे जे आहे ते आपलं शेत आहे. ते 2 खासरं बोलतात, मी तुम्हाला सगळी माहिती देईनच थोड्या वेळात. तर आणि इकडे बघा, हा जो शेतातला पाणी, हा पाणी इकडून असं म्हणजे प्रत्येक शेतात जातो. तर इथे आहे ना 2 काट्या कशासाठी लावल्यात, इथे आपण खोंडा बांधतो. म्हणजे आता सध्या पाऊस नाही आहे, पावसामुळे पाणी जरा कमी आहे, तुम्ही बघू शकता, जास्त पाणी असतं. मग इथे खोंडा बांधला ना की जे वरती मासे गेलेले असतात म्हणजे तिकडे, तर मग ते मासे इकडे खाली येतात, कारण की त्यांना नदीला जायचं असतं. कारण की जेव्हा पाऊस पहिला पडतो तेव्हा चढणीचे मासे वरती येतात, तेव्हा ते वरती गेलेले खाली येतात मासे, तेव्हा बारीक असं कोलिम वगैरे किंवा असे बारीक मासे भेटतात. ते भाकरीसोबत खूप चांगले लागतात. तर पाऊस वगैरे पडला तर आपण हे खोंड्याची नक्की व्हिडिओ बनवू. खोंडा मांडला जातो इथे.
आणि तर चला पहिले आता भाकरी खाऊन घेऊ, सगळ्यांना भाकरी देऊ, मग डाळ कशी खणतात मग ते तुम्हाला दाखवतोच आणि कशी लावतात ते पण दाखवतो. ओके. तर मित्रांनो हे काल लावून घेतलेलं आहे इथे. आणि हे जे मोठं आहे शेत त्याला आमच्याकडे पाटी बोलतात. आणि ही अशी सी आकाराची ती नाडकी. आणि इथे भात पेरला आहे, यांना आम्ही दाढ बोलतो. दाढ पेरून झाली ती. आणि 2 पाट दिसतात तुम्हाला. हा आहे तो, हा इकडचा आहे तो जया. आणि इकडचा बाबा कुठला आहे? शुभांगी. हा शुभांगी लावला आहे. आणि हा जया. हा आमच्यासाठी पहिला पीक आहे, म्हणजे नवीन पीक आहे शुभांगी घरच्यासाठी. आणि थोडं उठलं तर आम्ही बहुतेक बघू विकू. आणि ह्याला खासरा बोलतात. तिकडे 2-3 खासरे आहेत त्या साईडला. तर मित्रांनो या भाकरी घ्यायला, भाकरी आणि सुकट, सुकटीचा रस्सा, वांगा बटाटा. तर मित्रांनो माझी तर भाकरी खाऊन झालेली, बाकीचे खात आहेत. ओकेश पवार आमचे ह्या वर्षीचे म्हणजे दरवर्षीचे मूठ सप्लायर, ह्यांना आम्ही मूठ बोलतो. हे जे तुम्ही बघताय बांधून झालं की आपले काल्या काका भाकरी खात आहेत. त्यांची भाकरी खाऊन झाली की आपल्याला ते दाखवतील कसे करतात काय. आणि इकडे बघता हे चिखल झालेलं आहे. मग असे आपण तिकडे बघितलं सुजल यांच्या शेतामध्ये त्यांनी पहिलं हे करून घेतलेलं, ट्रॅक्टर लावलेला. आणि त्याच्यानंतर मग परत त्याच्यावरती काही दिवसानंतर मग ट्रॅक्टर फिरवावं लागतं, मग चिखल होतं. पहिले खणून घ्यायचं मग नंतर चिखल होतं. आणि हे आता हे चिखल झालेलं आहे. इकडे पण चिखल झालेलं आहे. आणि पाणी तसं खूप आहे, पाणी पडायला पाहिजे. कारण की आमच्या शेतात पाणी आणि त्या बाकीच्यांच्या शेतात म्हणजे अक्षरशः सुकलेली आहेत. आणि वरती बघताय तुम्ही, वरती पण पाणी नाही आहे. ॲक्च्युली पाणी पाहिजेच. आणि इथे बांध घातला आहे कारण की मूठ आपण हे जेव्हा दाढ खणतो तेव्हा दाढ खणण्यासाठी पाणी लागतंच. नाहीतर मग ती दाढ म्हणजे जे रोप आहे ते उपटलं जात नाही. त्याच्यामुळे पाणी हे गरजेचंच आहे. पड रे राजा, पाऊस पडायलाच पाहिजे. आणि तो बघता आपला टोपलीचा डोंगर. आणि इकडे आपला क्रिकेटचा ग्राउंड. तर तिकडून बॉल मारला तर हमखास खाली येणार 100%. चढताना उलटा दम लागणार. तर इकडे आहेत 2 आंबे. हां हे 2 आमचे आंबे दरवर्षी येतात, पण काय उपयोग नाही कारण की राखण करायला इकडे एवढ्याकडे कोण येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला काय भेटत नाही. हे आमच्या आजोबांनी लावलेली आहेत दोन्ही आंबे. आणि इकडे बघता आपण जी शौलांची व्हिडिओ आहे, ज्या बागेत आपण बोललेलो की आंब्याच्या बागेत जाऊ, ती ही आंब्यांची बाग आहे पूर्ण टोटल. तर काल्या आतमध्ये गेलो त्याच्यामुळे आपण त्यांची दाखवू नाही शकत कारण की तिथे थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे. इथे बाबा खाणतायत, तर मग बाबा आपल्याला सांगतील कसे खाणतात आणि काय. अशा इथे 1-2 काड्या घ्यायच्या, असं त्याच्या त्याला म्हणतात आवण खन्नी. 2 काड्या घेऊन उपटतायत आणि मग नंतरून तो असं झटकतायत, पण जेणेकरून तो चिखल आहे तो मुलांना लागलेला तो निघून जाईल म्हणजे पाण्यात. म्हणून त्यासाठी आपल्याला पाणी लागतो दाढ काढण्यासाठी. म्हणून तिथे बांध घातलेला आपण मगाशी बघितला. आणि जेव्हा आपल्या म्हणजे एवढ्या आकाराचा झाला तर मग असं परत झटकून घ्यायचं. आता बाबा दाखवून दिलं. हा आता तेवढ्या आकाराचा मूठ झाला तर परत माती त्यांनी काढली पूर्ण मुळांची, नाहीतर मग मूठ जड होतो जर माती राहिली तर. लावायला पण बरा भेटतो. फिरून घ्यायचे आणि मग पचकून टाकायचं. ओके.
मूठ बांधून झालेलं आहे ते आपल्याला आता शेतात नेऊन टाकायचं आहे. आणि आपला पिंट्या दादा पिंट्या दादा बघत नाही. चला तर आपण मूठ घेऊन पाठीत टाकूया. आता हे मूठ मी असं पसरवतोय कारण की प्रत्येक जण असं लावायला लाईनशीर उभा राहील. त्याच्या प्रत्येकाच्या हाताखाली एक एक मूठ आला पाहिजे, म्हणजे त्याला परत तिकडे यायची गरज नाही. म्हणून असे एक साईडला असे पसरून ठेवायचे जेणेकरून त्यांच्या हातात येईल. आणि आपण पाठीत लावतोय तो शुभांगी आहे आणि आपण या नाडकी आणि आपले 4 खासरं त्याच्यामध्ये लावणार ज्या लावणार. आपला मूठ सप्लायर थोडा कामासाठी बाहेर गेला, म्हणजे चिकन आणायचं होतं त्यासाठी. मग त्याचं काम आता मी हाती घेतलेलं आहे. आल्यावर तो करेलच. आपला लवकेश पवार म्हणजे लालूच त्याला बोलतो आपण सगळे आवडीने. चला मूठ टाकूया. नॅचरल पाणी जो की वरतून येतो आणि तो फिल्टर होऊन येतो. आता हे दादाने इथं खणून घेतलं आहे. आता ते खणून घेतलं का मग तो जो पाणी वाहत आहे तो स्वच्छ होईल. मग तो आपल्या पिण्याला येईल. बिस्लरीपेक्षा मिनरल वॉटर सगळ्यात बेस्ट. नॅचरल वाईच रे नॅचरल. अतिशय शुद्ध पाणी भेटेल. आता इथे खड्डा खणलेला ना, तर त्याच्यामुळे थोडं पाणी गढूळ झालं. आता हा पाणी वरतून येतोय, तो गढूळ पाणी आता निघून जाईल. मग आता स्वच्छ पाणी राहील. मग तो आपल्याला पिण्यासाठी योग्य असेल. जमिनीतून ना, जमिनीच्या आतून पाणी येतं. जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा हे पाण्याचे असे छोटे छोटे झरे चालू होतात प्रत्येक ठिकाणी. डोंगराळ भागात तुम्ही बघाल तर हे असे झरे, मग ते आपलं पाणी पिण्यायोग्य असतं. आता तुम्ही बघताय आता पाणी स्वच्छ म्हणजे थोडंसंच राहिलं आहे. तर मला असं वाटतं 15-20 मिनटं जातील. 15-20 मिनटानंतर आपला हा पिण्यालायक पाणी होईल. आम्ही शेतावरती आलो की हाच पाणी पितो शक्यतो, कारण की हांडा जर संपला, आता एका हांडा एवढी जर माणसं असेल तर त्याच्यातलं पाणी संपलं तर हाच प्यावं लागतं. तर हे मला असं वाटतं आपण जे बाहेरचं पाणी पितो त्याच्यापेक्षा हे मिनरल वॉटर नेचरमधून येणारं पाणी. मासे पण आहेत बघा त्याच्यामध्ये छोटे छोटे.
तर आता जेवणाची सुट्टी झालेली आहे. आता तिकडे तुम्ही बघताय तिथपर्यंत आम्ही इथं होतो तर तिथपर्यंत नेलेली आहे. तर मोबाईल चार्जिंग नव्हती म्हणून मोबाईल चार्जिंगला नेलेला. तर आता मोबाईल राहुलदादाने आणलेला आहे परत. लालू आणि राहुलदा गेलेले. तर आता परत आपण आई झाले जॉईंट, काकी आणि इकडे जेवायला बसणार आहेत. आणि आपले दादाची आई लालू आणि राहुलदा आपल्याला जॉईंट झालेले आहेत. तर ते पण आता लावतील आणि मग नंतर जेवून झाल्यानंतर आपण दाखवूया कशी लावतात ती. चला जेवायला. कसं का पडला तो? आई जेवण वाढते. एवढ्या सगळ्या माणसांचं जेवण. किती माणसं आहेत टोटल? आपण धरण आणि ही मोठी माणसं आपण धरून आम्ही धरून 14 आणि ही मोठी माणसं ही मोठी धरून 16. जेवणार का? काय जेवायला? सांग बोल. बोल. जेवायला काय सांग? लाजतोय तो. सांग. चिकन आहे. चिकन आहे मस्त. आणि व्हेजमध्ये? ते झाकणं वगैरे ते. व्हेजमध्ये काय? डाळ भात. डाळ भात भाजी. भाजी, तर आता जेवायला बसू. लोणचं, लोणचं पापड कांदा लिंबू, सगळे जेवायला बसणार आहेत आता आम्ही. लोणचं. तर या तुम्ही सगळे जेवायला. आईचे आभार मानले पाहिजेत आणि काकीचे पण. आई सकाळी 5 वाजता उठली आहे. 40 भाकरी. 40 नाही. 30 का? ओके सॉरी. 30 भाकरी केल्यात 5 वाजता उठून. परत जेवण काकीने मदत केली. कोमल आलेली मदत करायला. सगळे मदतीला आलेले. आई आलेली, वहिनी आलेली मदतीला. तर आम्ही सगळे असे मिळून मिसळून राहतो. भले घरं वेगवेगळे असतील पण सगळं आमचं कार्यक्रम वगैरे सगळं एकत्रच होतं. गणपती वगैरे सगळे एकत्रच करतो आम्ही. सगळे आता लोक येत आहेत आणि आता आपण जेवून घेऊया. ताटं वाढलेली आहेत. सगळे जेवायला बसणार आहेत. सगळे आली. या जेवायला हा सुख तुम्हाला कुठल्या 5 स्टार हॉटेलमध्ये नाही भेटणार. असल्या निसर्ग इथं भेटेल. इथंच भेटेल तो. बघू शकता पूर्ण निसर्गात. तर आता आई आपल्याला सांगणार आहे कशी लागवड करतात ती भातशेती. आई दाखव. आईने पहिले मूठ घेतलेला आहे तो पहिले सोडून घ्यायचा. जसे आपण पहिले बांधताना पहिले तिकडे बांधलेला तो आता सोडून घ्यायचा. त्यातला अर्धा भाग करायचा जेणेकरून हातात काही काही बसत नाही मूठ. त्याच्यामुळे 2 भाग करायचे. एक भाग साईडला टाकायचा आणि अशी चुडी काढायची आणि ती अशी अंगठ्याने खोचायची. दाखव आई कशी. ओके. आणि अशी आणि ह्या दिशेला लावायची, पूर्व दिशेला, कारण की ह्या दिशेला सूर्य असा येतो. आणि वाकडा का लावायचा जेणेकरून भात उभा राहायला मदत होते. त्याच्यामुळे तो वाकडा लावायला लागतो. तर अशी लावत आता पर्यंत नाही. मोठी आई आहे. मोठ्या आईने मला चॅलेंज केलाय. जर तो जो हा मूठ दिसतोय तुम्हाला उभा तिथपर्यंत जो आधी पोचेल, जर ती पोचली तर मी मग तिला 2 मंचुरियन देणार, मंचुरियन प्लेट. आणि तू मी पोचल्यावर काय देणार आई? 101 रुपया. 101. ओके ठीक आहे चालेल. बघू आता कोण पोचतंय. कमी झालं ना. हा कमी झालं का? चालेल ना, बघू ना कोण पोचतंय. चालेल. ठीक आहे चल. पैज लागलेली आहे आता कोण दुखतंय बघू. मूठ वाहक लागलेला आहे लावायला. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कशी आवडली म्हणजे काय काय आमचं चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. जसं की तुम्ही शेवळांच्या भाजीमध्ये आम्हाला सांगितलेली ती आम्ही कापून नव्हती दाखवली, तर नेक्स्ट टाईम आम्ही ती नक्की दाखवू. आणि
तुम्ही पण ट्राय करा भात लावायला. म्हणजे आता आम्ही आम्हाला असं वाटतंय ह्या वर्षी दिवाळीमध्ये आम्ही गावी आलो आहे सगळेजण. पहिले आम्ही रसायनीला राहायचो आणि दरवर्षी आम्ही यायचो भातण्यावरती. तर तुम्ही तुमची शेती असेल तर नक्की लावा, ती वसाड जाऊन नका देऊ. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू, बाय बाय.